विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण या एपिसोडमध्ये स्टील लाईफ स्थिर चित्र याचे रेखाटन करणार आहोत. रेखाटनाचा म्हणजे ड्रॉइंगचा हा भाग पहिला असणार आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण स्थिर चित्र म्हणजे स्टील लाईफ याचे रेखाटन करत आहोत. स्टील लाईफच्या ड्रॉइंगचा हा पार्ट फर्स्ट असणार आहे आणि सेकंड आणि थर्ड पार्ट मध्ये आपण पोस्टर कलर मध्ये या चित्रास रंगकाम करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेचा पहिला पेपर स्टील लाईफ स्थिर चित्र. या पेपरसाठी तुम्हाला समोर वस्तूंच्या समूहाची मांडणी केलेली असते. त्यामध्ये मानव निर्मित काही वस्तू असतात आणि निसर्ग निर्मित काही वस्तू असतात. एकूण वस्तूंची संख्या 9 ते 10 असते. त्याचबरोबर ड्रेपरी म्हणजे पडदे मांडलेले असतात. या संपूर्ण मांडणीचं रेखाटन सोप्या पद्धतीने कसं करायचं हे मी आज या एपिसोड मध्ये ट्युटोरियल मध्ये शिकवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. स्किप न करता का पाहायचा आहे. यातली प्रत्येक स्टेप तुमची महत्वाची आहे. त्यामुळे या पूर्ण स्टेप पैकी काही स्टेप जर आपल्या मिस झाल्या तर आपल्याला रेखाटन कसे करायचे हे समजणार नाही. यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण स्टार्ट टू एंड पाहावा. विद्यार्थी मित्रांनो, जे ऑडियन्स हिंदी आणि इंग्लिश भाषिक आहे त्यासाठी मी एक नवीन चॅनल सुरू केलेला आहे, ड्रॉइंग एक्झाम गाईड. त्यावरही ड्रॉइंग एक्झामचा पूर्ण सिलेबस अवेलेबल आहे. त्या चॅनलला नक्की भेट द्या आणि त्या चॅनलवरील व्हिडिओ देखील आपल्या खूप उपयोगाचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचं हे ट्युटोरियल प्रात्यक्षिक स्पेशल का आहे तर याच्या ज्या दुसऱ्या भागामध्ये आणि तिसऱ्या भागामध्ये आपण हे जे 6 पोस्टर कलर आहेत, या 6 पोस्टर कलरने आपण हे चित्र रंगवणार आहोत. आणि फक्त 6 कलर असताना देखील चित्र किती सुंदर रंगवू शकतो याचं उदाहरण तुम्हाला आज याच्या सेकंड आणि थर्ड एपिसोड मध्ये पाहायला मिळणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, याचे आपण 3 एपिसोड का केले तर रंगकामाचं प्रात्यक्षिक दाखवताना काही ट्रिक्स तुम्हाला समजून सांगताना त्या कमी वेळेत सांगणं अशक्य आहे. त्यामुळे आपण याचे रंगकामाचे स्पेशल 2 एपिसोड केलेत, म्हणजे सेकंड आणि थर्ड. दोन्ही एपिसोड महत्वाचे आहेत, ते देखील पहा. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर नव्यानच हा व्हिडिओ पाहत असाल तर YouTube वरील आर्ट मास्टर गोरे हे चॅनल सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ त्याचा आनंद तुम्हाला घेता येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची उत्तरपत्रिका म्हणजे ड्रॉइंग शीट तुम्हाला पेपरमध्ये मिळत असतो आणि या पेपरला मी 2 सेंटीमीटरची बॉर्डर केलेली आहे. तुम्ही 1 सेंटीमीटर, 1.5 सेंटीमीटर किंवा 2 सेंटीमीटरची बॉर्डर याला करू शकता. आता मी इथे या प्रकारचा आयब्रो टेप, मास्किंग टेप इथे लावणार आहे. त्यापूर्वी हा मास्किंग टेप असा एखाद्या सरफेसवर लावून तो त्याचा चिकटपणा कमी करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, याचा ट्राय घेऊन पहा. डायरेक्टली तुम्ही परीक्षेमध्ये याचा ट्राय करू नका. याची प्रॅक्टिस करून पहा, लावून पहा आणि मगच याचा प्रयत्न परीक्षेमध्ये करा. अशा पद्धतीने हा मास्किंग टेप चौबाजूने आपण लावणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता मी रेखाटनासाठी HB पेन्सिल वापरतोय. एक इरेजर खोडरबर माझ्यासोबत आहे आणि लागली तर आपल्याला पट्टी किंवा स्केल म्हणू आपण त्याला, ती लागणार आहे. रेखाटनासाठी तुम्ही 2B 4B पेन्सिल वापरू शकता, पण 2B आणि 4B पेन्सिल डार्क चालतात. त्याने तुमचं जर प्रॅक्टिस नसेल तर चित्र खराब होऊ शकतं. डार्क पेन्सिलने हा पेपर तुम्ही खोडरबरने खोडून डार्क करू शकता. त्यामुळे शक्यतो HB पेन्सिल वापरा. आता आपण रेखाटनाला सुरुवात करतोय. रेखाटनासाठी आपण काही जे बेसिक जॉमेट्रिकल फिगर्स आहेत त्याचा उपयोग करतोय. त्या फिगर्स आपल्याला जागा फिक्स करण्यासाठी, वस्तूंच्या जागा फिक्स करण्यासाठी उपयोगात येतील. या पद्धतीने आधी वस्तूची जागा फिक्स करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिवसापासून या एक्झाम कला संचालनालय मुंबई यांनी सुरू केलेले आहेत त्या दिवसापासून प्रत्येक वर्षी या परीक्षेमध्ये बकेट आणि मग या मानवनिर्मित वस्तू समोर मांडण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आपण प्रॅक्टिस करत असताना या 2 वस्तूंची शक्यतो जास्त प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजेच मला परीक्षेमध्ये बिलकुल प्रॉब्लेम येणार नाही. या वस्तू तुम्हाला परीक्षेमध्ये येतातच.
यामध्ये सगळ्यात मोठी वस्तू म्हणजे बकेट आहे. या बकेटसाठी आपण हा आयत घेतला. हा वटा, ही वट्याची रेषा या बाजूला पेपरच्या या बाजूला पॅरलल काढायची आहे. त्यानंतर इथे एक मग आहे आणि मग ही वस्तू देखील परीक्षेमध्ये येतेच येते. मग तिची एक प्रॅक्टिस करा. या प्रत्येक वस्तूचे स्पेशली व्हिडिओ, सेपरेट व्हिडिओ माझ्या चॅनलवर, दोन्ही चॅनलवर आहेत. ड्रॉइंग एक्झाम गाईड या चॅनलवर देखील सुंदर असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्या चॅनलला व्हिजिट करा. या पद्धतीने आपण वस्तूंच्या जागा फिक्स केल्यानंतर 1, 2, 3, 4, 5, 6 इथे वस्तू मांडलेल्या आहेत आणि इथे एक पडदा आहे यामध्ये. या पद्धतीने आपल्या वस्तूंच्या जागा फिक्स झाल्यानंतर आपण याच्या रेखाटनाला सुरुवात करत आहोत. रेखाटन हे कच्चं असणार आहे. बकेट. आता बकेटचा जो गळा आहे तो इथे दिसत नाही. म्हणजे हा जो गोल गळा असतो का, माझ्या काही बादलीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला असेल, कारण की तो एकदम खालून व्ह्यू आहे, टॉप व्ह्यू नाही. या पद्धतीने तिरपी रेषा, वक्र रेषा येईल अशी, आणि बादलीचा बेसचा पार्ट. इथे ती कडी आहे. त्यानंतर हा ओट्याचा भाग, इथे भोपळा आहे, दुधी भोपळा. रफ स्केच आहे, याला आपण पूर्ण खोडणार आहोत, पुन्हा काढणार आहोत. आता याच्यापेक्षा मग खालच्या लेवलला आहे, त्यामुळे त्याचा आपल्याला गळा दिसतोय पहा, गळा एवढा दिसतो. एक टोमॅटो मांडलेला आहे. अशा पद्धतीने इथे वांग मांडलेलं आहे. नंतर इथे असा. आता हे चित्र समोर आपल्याला उलट धरायचं आहे आणि जिथे चुका झालेल्या आहेत त्या चुका अशा दुरुस्त करायच्या आहेत आणि मग याला आपण फायनल करणार आहोत. तुम्ही जर चित्र उलट केलं, उलट धरलं समोर, थोडं दूर धरावं लागतं 1-2 फुटावर, आणि ते जर व्यवस्थित पाहिलं तर आपल्या चुका आपल्यालाच कळतील आणि त्या दुरुस्त करायच्या आहेत. आता हे रफ स्केच आपलं तयार झाल्यानंतर याला असं फोडायचं आहे आणि याला आपण फायनल करूया. शक्यतो खोड रबर कमी वापरा, म्हणजे तुमचे कलर यावर फ्रेश बसतील.
विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलवर बकेट, मग, हा दुधी भोपळा, त्यानंतर टोमॅटो, वांगी, डिश, त्यानंतर फक्त हा मागचा पडदा, त्यासह हा ओट्यासह ड्रेपरी याचे स्पेशल व्हिडिओ आहेत. ती व्हिडिओ आपण पाहावेत. म्हणजे सेपरेट व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला प्रत्येक वस्तूचा सेपरेटली स्टडी करता येईल आणि ते सोपं जाईल. आणि नंतर मग आपण वस्तुसमूहाचा, ग्रुपचा काय करायचा आहे, स्टडी करायचा आहे. या पद्धतीने आपलं रेखाटन आपण पूर्ण केलं. यामध्ये महत्त्वाचं जी बाब आहे ती म्हणजे या वस्तू ज्या आहेत त्या प्रमाणबद्ध काढायच्या. म्हणजे सगळ्यात मोठी वस्तू बकेट आहे ती मोठी आली पाहिजे, त्यानंतर डिश आणि हा भोपळा, त्यानंतर मग, वांगी आणि टोमॅटो. या पद्धतीने वस्तूंचं प्रमाणबद्धता आपण सांभाळायची आहे. त्या वस्तू सगळ्या रेखीव अशा काढायच्या आहेत आणि चित्र मोठं काढायचं आहे. वस्तू एकदम अशा छोट्या काढायच्या नाहीत. तशा जर वस्तू रेखाटनामध्ये तुम्ही काढल्या तर तुम्ही नक्कीच नापास व्हाल. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला जरूर कळवायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या भागामध्ये, ज्यामध्ये आपण फक्त 6 पोस्टर कलरमध्ये हे चित्र रंगवणार आहोत आणि एक वेगळा अनुभव तुम्हाला या दोन्ही एपिसोडमध्ये मिळणार आहे. स्पेशली तुमच्यासाठी हे स्टुडंट पोस्टर कलर वापरून फक्त 6 म्हणजे 4च शेड आहे त्याच्यामध्ये. रेड, येलो, ग्रीन आणि ब्ल्यू, व्हाईट आणि ब्लॅक तर कॉमन आहे. या 4च रंगामध्ये हे सर्व चित्र आपण कसं रंगवतो याचा अनुभव तुम्हाला येईल. नक्की ते व्हिडिओ पहा. थँक्यू.